गवारीची भाजी करणार आहे। हा गवारी वाफलून घेतलेले आहे। मिरची, लसूण आणि मीठ हे पेस्ट करून घेतलेले। गॅस चालू केले। एक चमचा तेल घालते। चमचा तेल घातले। हा तेल गरम झाले। एक चमचा मोहरी टाकूया। एक चमचा जिरे टाकूया। आता कढीपत्त्याचं पानं, कांदा, छानसं वाफवून घेऊया। हे मिक्स करून घेऊया। छान वाफवून घ्यायचं याला। एक चमचा हळद टाकूया। याला छान मिक्स करून घेऊया। थोडी कस्तुरी मेथी टाकूया। याला पण परतून घ्यायचंय। असं धनिया पावडर टाकूया। चवीनुसार मीठ टाकूया। छान परतून घेतले। ह्याच्यात आपण वाफलेले गवारी टाकूया। त्याला छान असं मिक्स करून घेऊया। 2 चमचे कारळ्याचं कूट टाकूया। याला परतून घ्यायचं। त्यासाठी ह्याला 1 चमचा साखर टाकूया। भाजी छान होती। सगळं मिक्स झालेले। 1-2 मिनिट आपण ह्याच्यावर झाकून ठेवूया। 2 मिनिट झालेले। हा भाजी आपली गवारीची तयार झालेली आहे। आता गॅस बंद करूया।